मायाच किचनमध्ये आपले स्वागत आहे. माझ्या चॅनलमध्ये तुम्ही नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. आज आपण बनवणार आहोत चिकन फ्राय अगदी सोप्या पद्धतीने. त्यासाठी मी घेतलेलं आहे पाव किलो चिकन, चवीपुरतं मीठ, पाव चमचा हळद, पाव चमचा धना जिरा पूड, गरम मसाला पाव चमचा, लाल तिखट, कॉर्नफ्लॉवर घेतलेले मी 2 चमचे, आलं लसूण पेस्ट, आणि अर्धा लिंबाचा रस. हे सर्व मिश्रण आपण एकत्र करणार आहोत आणि 1 तास मॅरिनेट करून ठेवणार आहोत. आता 1 तासासाठी आपण झाकण ठेवूया. 1 तासानंतर बघा झालंय आपलं मॅरिनेट. तेल चांगलं तापलेलं आहे आपलं. आता तळूया आपण हे पीस. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. आता पलटी करून घेऊया पीस. दोन्ही बाजूने अगदी ब्राऊन गोल्डन ब्राऊन असे तळून घ्यायचे. तुम्ही शॅलो फ्राय सुद्धा करू शकता. हे बघा झालेले आपले तळून व्यवस्थित. मला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला